ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा हा व्यापारी आणि उद्योजक आहे, त्यामुळे उद्योजक व्यापाऱ्यांना संरक्षण प्रतिष्ठा देणं ही सरकारची जबाबदारी आहे। मात्र असं होताना दिसत नाही। व्यापाऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, याकडे सरकार दुर्लक्ष करत आहे। त्यामुळे पुढील काळात याकडे लक्ष न दिल्यास कोणत्याही स्तरावर जाऊन संघर्ष करण्याची तयारी असल्याची प्रतिक्रिया महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स, इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष ललित गांधी यांनी दिली आहे। कोकण 7 लाईव्हशी ते बोलत होते, पाहूया। देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा हा व्यापारी आणि उद्योजक आहे। व्यापारी उद्योजक हे देशाला सर्वाधिक रोजगार देतात, सर्वाधिक अर्थव्यवस्थेमध्ये कॉन्ट्रीब्यूट करत असतात आणि देशाची एकूणच अर्थव्यवस्था हे व्यापारी उद्योजकांच्या वरच अवलंबून असते आणि अशा व्यापारी उद्योजकाला प्रतिष्ठा देणं, त्यांना संरक्षण देणं ही सरकारची जबाबदारी आहे। दुर्दैवाने या देशात असं घडताना दिसत नाही। केंद्र सरकारनं या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं या व्यापारी उद्योजकांना आर्थिक पाठबळाची आम्हाला गरज नाही आहे। आम्हाला एक सन्मान आणि एक संरक्षण आणि एक प्रतिष्ठा ही सरकारने देण्याचं धोरण स्वीकारावं अशी मागणी आम्ही सरकारकडे केली आहे। याबरोबरच या देशातल्या व्यापार क्षेत्रासाठी एक स्वतंत्र मंत्रालय सरकार निर्माण करावं, ज्या माध्यमातून सर्वाधिक रोजगार देणारा आणि 8 कोटीपेक्षा अधिक संख्येनं असलेल्या व्यापार क्षेत्राला छोट्या छोट्या अडचणींना न्याय दाद मागण्यासाठी एक स्वतंत्र मंत्रालयाची गरज आहे। राष्ट्रीय स्तरावर, केंद्र सरकारच्या स्तरावर आणि राज्य सरकारच्या स्तरावर स्वतंत्र व्यापार मंत्रालय निर्माण करून व्यापारासाठीचं, देशांतर्गत व्यापारासाठीचं नवीन धोरण सरकारनं राबवावं अशी मागणी आम्ही सरकारकडे केलेली आहे। जीएसटी सारख्या कायद्यातील क्लिष्ट तरतुदी दूर करून हा कायदा सहज आणि सुलभ, सुटसुटीत व्हावा अशा प्रकारच्या दुरुस्त्या यामध्ये कराव्यात। जीएसटीचे दर कमी करून व्यापाऱ्यांना आणि ग्राहकांना या कराच्या बोजातून कमी करावं, सवलत द्यावी अशी मागणी सुद्धा आम्ही सरकारकडे केलेली आहे। उद्याच्या अर्थसंकल्पात ह्याच अपेक्षित मागण्या आहेत की अन्य आहेत? या मागण्या तर आहेतच, याबरोबरच आयकराचे दर कमी करायची मागणी सुद्धा आम्ही सरकारकडे केलेली आहे। या देशातल्या अर्थव्यवस्थेमध्ये महत्त्वाचा वाटा उचलणाऱ्या बांधकाम क्षेत्राला सरकारनं प्रोत्साहन देण्यासाठीची एखादी योजना जाहीर करावी आणि या देशातल्या, विशेषतः महाराष्ट्रातल्या पायाभूत सुविधांचा विकास व्हावा। यामध्ये कोकण, कोल्हापूरला जोडणाऱ्या कोल्हापूर वैभववाडी रेल्वेसाठी निधी द्यावा। आमचं चिपी एअरपोर्ट असेल अशा सगळ्या विमानतळांचं सक्षमीकरण व्हावं, यामधून विमानांच्या सेवा वाढाव्यात, या ठिकाणी कार्गो टर्मिनल व्हावेत अशा प्रकारची मागणी सुद्धा सरकारकडे आम्ही केली आहे। जीएसटी संदर्भात जे सगळ्या व्यापाऱ्यांना जे नोटिसा बजावल्या जिल्ह्यातील, यावर आपली चेंबरचे अध्यक्ष म्हणून काय चेंबर पूर्ण ताकदीने विरोध करते। सरकारकडे आम्ही आमचा तीव्र विरोध नोंदवलेला आणि या सर्व नोटिसा कोणत्याही परिस्थितीत रद्द झाल्याच पाहिजेत आणि हे होईपर्यंत आम्ही सत्ता बसणार नाही। त्यासाठी कोणत्याही स्तरावर जाऊन आम्ही सरकारशी संघर्ष करण्याची आमची तयारी आहे। मगाशी भाषण करत असताना आपण म्हटलं की जे व्यापारी आहेत ते बिनपगारी हमाल म्हणून काम करतात, त्याबद्दल नेमकं काय सांगा? सरकारचं कर वसुलीचं काम हे व्यापारी इमानतदारी करतात। सरकारनं जो कर लावला तो ग्राहक कर देतो, आम्ही गोळा करतो आणि सरकारकडे जमा करतो। यासाठी सरकार आम्हाला कुठलाही मोबदला देत नाही। आयुष्यभर व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्याला निवृत्तीनंतर कुठली पेन्शनची योजना नाही आणि सरकारने किमान आम्हाला आमच्या कामाचा मोबदला म्हणून सन्मान द्यावा एवढी अपेक्षा केली तर ते वावगं नाही। तो तरुण सरकारशी संघर्ष करू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।